नमस्कार, पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। दिवाळी विशेष मी आज भाजणीची चकली बनवणार आहे। तर त्यासाठी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत। हे स्वच्छ धुवून मी फॅन खाली 4 तास सुकून घेतलेले आहेत। तर हे ग्लासने घेतलेले 3 ग्लास घेतलेले आहेत। तर त्यासाठी 1.5 ग्लास चना डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, पाऊण वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी पोहे घेतलेले, जाड पोहे आहेत, हे पातळ पण घेऊ शकता तुम्ही या ठिकाणी। आणि हे पोह्याच्या चमच्याने 6 चमचे धने घेतलेले आहेत आणि 3 चमचे जिरे घेतलेले आहेत। तर असं प्रमाण घेऊन जर तुम्ही चकली पहिल्यांदाच बनवत असाल ना, तर तुमची बिलकुल बिघडणार नाही। खूप छान कुरकुरीत खमंग चकली होते। पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा। तांदूळ भाजून घेणार आहे। तर गॅसवर कढाई ठेवलेली आहे। तर 2 भागामध्ये हे तांदूळ भाजून घेणार आहे मी। खूप हलक्या याच्यात भाजून घ्यायचे आपल्याला, जास्त डार्क भाजायचे नाहीत। आणि हे डाळी मी पूर्ण धुवून घेतलेले आहेत। तुम्हाला जर धुण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही कॉटनचा कपडा घेऊन त्यावर थोडंसं पाणी शिंपडून असं पुसून पण घेऊ शकता। तर कमी गॅसवर हे भाजून घेणार आहे मी तांदूळ। आणि तांदूळ भाजलेले आहेत, खूप हलकासा कलर तांदळाचा बदललेला आहे। आता हे तांदूळ भाजून झालेले आहेत। आता हे तांदूळ मी काढून घेणार आहे। आता चना डाळ भाजून घेणार आहे। चना डाळ पण हलकी भाजून घ्यायची, जास्त खूप असं डार्क कलर येईपर्यंत नाही भाजायची। डाळ पण भाजलेली आहे। आता ही डाळ पण काढून घेणार आहे। यामध्ये मुगाची डाळ पण भाजून घेणार आहे। तर मुगाची डाळ पण मस्त भाजलेली आहे। आता ही पण काढून घेणार आहे। यामध्येच उडदाची डाळ पण भाजून घेणार आहे। आता या ठिकाणी उडदाची डाळ पण भाजलेली आहे। आता ही उडदाची डाळ पण काढून घेणार आहे। आता पोहे भाजून घेऊ। पोहे पण खूप जास्त भाजायचे नाही, हलके भाजायचे। या ठिकाणी पोहे पण छान भाजलेले आहेत। आता पोहे पण काढून घेते। आता यामध्ये धने भाजून घेणार आहे। या ठिकाणी धने पण भाजलेले आहेत। आता धने पण काढून घेणार आहे। आता यामध्ये जिरे भाजून घेणार आहे। तर या ठिकाणी जिरे पण भाजलेले आहेत। आता गॅस बंद आणि जिरे पण काढून घेणार आहे। सगळे धान्य मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत। बघू शकता बिलकुल कलर चेंज झालेला नाही, पण सगळ्या धान्याचा खूप छान खमंग सुगंध यायला आहे। तर आता हे थंड करून मी गिरणीवरून दळून आणणार आहे। तर या ठिकाणी मी गिरणीवरून पीठ दळून आणलेलं आहे। खूप छान असं ताईने पीठ दळून दिलेलं आहे। ज्या वेळेला पीठ दळण्यासाठी नेले होते मी, त्यावेळेला ताई भाजणीचंच पीठ दळत होत्या, त्यामुळे भाजणीवरच हे पीठ मी दळून आणलेलं आहे। खूप छान असा पिठाचा सुगंध यायला आहे। तर या ठिकाणी मी 3 वाट्याचं प्रमाण करणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता। या ठिकाणी मी आता आपली रोजची वापरण्यातली जी डाळीची वाटी आहे त्या वाटीच्या प्रमाणानेच करणार आहे। तर त्यासाठी मी हे गॅसवर पॅन ठेवून 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे। सुरुवातीला तुम्ही 1 वाटीचं पण करू शकता। तर या ठिकाणी आता यामध्ये आपण 1.5 चमचा लाल तिखट घेतलेले आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे। आता हे साहित्य आपण ह्या पाण्यामध्ये टाकून घेऊ।
आता यामध्ये चवीनुसार मीठ, तर आता एका वाटीला 1.5 चमचा असं तेल वापरणार आहे. तर या ठिकाणी मी 3 वाट्याला 4.5 चमचे तेल वापरणार आहे. तेलाचं प्रमाण अगदी बरोबर वापरा, नाहीतर तेलामध्ये चकली विरघळू शकते. तर पाण्याला उकळी आलेली आहे या ठिकाणी. आता यामध्ये 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे 3 वाट्या पीठ मोजून घेतलेलं आहे मी. तर आता हे पीठ मी हळूहळू करून ह्या पाण्यामध्ये टाकणार आहे. एकदाच नाही टाकायचं, नाहीतर पिठाची गुठळी होऊ शकते. थोडं थोडं करून टाकायचं. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर मिक्स झालेलं आहे या ठिकाणी पिठाला छान कलर पण आलेला आहे. इथे लाल तिखट, खूप असं कलरचं तिखट नाही वापरायचं, आपल्या रोजच्या वापरण्यातलंच वापरायचं, म्हणजे चकलीला छान कलर येतो. पूर्ण असं एकजीव झाले पाहिजे मसाले यामध्ये. बघू शकता किती छान कलर आलेला आहे पिठाला. तर अशा प्रकारे मी हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे 5 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. तर 5 मिनटं झालेले आहेत. आता हे पीठ मी ताटामध्ये काढून घेणार आहे. असं हे पीठ आता मोकळं करून याची छान अशी कणिक करून घ्यायची आहे. खूप पिठाला असा छान चिकटपणा आलेला आहे. याचं आपण जे 3 वाट्या पाण्याला 3 वाट्या पीठ हे प्रमाण बरोबर झालेलं आहे. तर पाण्याचा हात लावून सुद्धा तुम्ही इथे या ठिकाणी कणिक करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आता ही कणिक करून घेतलेली आहे मी. छान अशी कणिक झालेली आहे. आता याचे थोडे थोडे पीठ करून आपण घेऊन याची चकल्या पाडून घेऊ. तर या ठिकाणी मी हे चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे. आता याला पाण्याचा हात लावून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी तेलाचा पण हात लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी आता थोडं थोडं पीठ टाकून मी चकल्या पाडून घेणार आहे. तर या ठिकाणी गॅसवर तेल ठेवलेले गरम करण्यासाठी, आणि या ठिकाणी 4 सारख्या आकाराच्या प्लेट घेतलेल्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पेपरचा पण वापर करू शकता. तर अशा एक एक आता मी चकली करून घेणार आहे. चकली पाडते वेळेस सोऱ्या थोडासा खालीच पकडायचा, जास्त उंच नाही पकडायचा, नाही तर चकली तुटू शकते. खूप छान अशी चकली तयार झालेली आहे. आणि चकलीला खूप छान असे काटे पण आलेले आहेत. अशा 4 चकल्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि तेल पण गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये मी चकल्या टाकून घेणार आहे. या ठिकाणी आता खालची साईड चकल्यांची तळेपर्यंत
मी आता दुसऱ्या चकल्या करून घेणार आहे. टाकल्याबरोबर लगेच चकलीला हलवायचं नाही, नाहीतर चकली लगेच तेलामध्ये तुटू शकते. जे चकलीवर असे बुडबुडे येतात ना, तर ते पूर्ण थांबले पाहिजे. तोपर्यंत चकली अशी त्याची दुसरी साईड तळण्यासाठी पलटी करायची नाही. या ठिकाणी आता दुसऱ्या चकल्या करून घेणार आहे. खूप छान अशा चकल्या होत आहेत. बिलकुल चकली तुटत नाही. चकलीचं पीठ खूप छान झालेलं आहे तयार. तर या ठिकाणी खालची साईड झालेली आहे चकलीची. आता दुसरी साईड आपण तळून घेऊ. तर या ठिकाणी दुसरी साईड पण झालेली आहे. आता 5 ते 7 मिनटं लागलेले आहेत मला ही चकली तळून घ्यायला कमी गॅसवर. तर या ठिकाणी आता हे चकल्या मी काढून घेणार आहे प्लेटमध्ये. खूप छान असा कलर आलेला आहे चकल्यांना आणि काटे पण खूप छान पडलेले आहेत चकल्यांना. अतिशय सुंदर चकल्या झालेल्या आहेत. आता ह्या बाकीच्या चकल्या पण मी तळून घेणार आहे ह्याच पद्धतीनं. आता ह्याच पद्धतीनं सगळ्या चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत. खूप छान अशा चकल्या झालेल्या आहेत. दिसायला पण खूप सुंदर झालेल्या आहेत आणि कुरकुरीत पण खूप छान झालेल्या आहेत. आणि खमंग तर खूपच छान झालेले आहेत चवीला. तर एक चकली मी तुम्हाला अशी तोडून पण दाखवणार आहे. खूप छान अशा कुरकुरीत चकल्या झालेल्या आहेत. नक्की तुम्ही या पद्धतीनं करून बघा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.